आज मी जे लाडू केलेले आहेत, एकदम स्पेशल लाडू आहेत. तोंडात घालताच असे विरघळणारे लाडू आहेत आणि शरीराला फायदेशीर असे लाडू आहेत. कारण ह्याच्यात मी डिंकाचा वापर केलेला आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला हे मी लाडू दाखवले आणि लवकर पण होतात, झटपट आणि कुणीही करू शकेल. एवढी साधी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवली आहे लाडूची. आपण हे लाडू कसे बनवले ते पाहूया. तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि घरातलं मी तूप केलेलं होतं, ते मी घेतलेलं आहे. तर 2-2.5 चमचे मी तूप घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण डिंक घालायचं आहे. भरपूर असा डिंक घातलेला आहे मी. म्हणजे अर्धी वाटीभर मी डिंक घेतला आहे. हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. डिंक आता व्यवस्थित झालेला आहे, तळून घेतलेला आहे. हे बघा. आता हा डिंक आपल्याला काढून घ्यायचा आहे. असा हा चांगला असा डिंक असा फुगला पाहिजे एकदम मस्त असा. हे बघा. डिंक आता मी काढून घेते. आता ह्याच तुपामध्ये आपल्याला काजू आणि बदाम थोडेसे भाजून घ्यायचे. तुम्हाला अजून पाहिजे तर तुम्ही याच्यात थोडेसे ड्रायफ्रुट्स ॲड करू शकता. मी फक्त काजू बदाम घेतलेले आहेत. हे पण जरासे मी भाजून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला ह्याच तुपामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा. तर मी लाडूचा रवा घेतलाय बारीक. तर 2-2.5 वाटी मी रवा घेतलेला आहे. आधी 2 वाटी घातलाय. अर्धी वाटी मी परत थोडासा घातलेला आहे. तर हा रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. ह्या तुपामध्येच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला बारीक गॅसवरच भाजायचा आहे. त्यामुळेच तो रवा व्यवस्थित भाजला जातो आणि ह्या रव्यामध्ये थोडासा लागला तर आपल्याला एखाद चमचाभर तूप अजून लागू शकतं. जास्त मी तुपाचा वापर सुद्धा केलेला नाहीये. तरी सुद्धा हे लाडू मस्त असे होतात. रवा आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर बारीक गॅसवर हा मी रवा भाजलेला आहे आणि रवा आता भाजून झालेला आहे. थंड करून घ्यायचा आहे. साईडला मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी आता साखरेची पावडर तयार करून घेणार आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तरी चालेल. पण मी आता अंदाजप्रमाणे मी 2-2.5 वाटी मी रवा घेतलाय. त्याच्यासाठी मी 1 वाटी आणि थोडंसं पाव वाटीभर मी साखर घेतली. साखर कमी जास्त होऊ शकते. थोडीशी साखर, पिठी साखर मी थोडीशी काढून घेते. कारण मी सगळी एकदम घालणार नाहीये. नाहीतर लाडू अति गोड होऊ शकतात. जर थोडीशी चव बघून नंतर आपण वाटलं तर थोडीशी पिठी साखर नंतर घालू शकतो. आता ही बाकीची पिठी साखर मी ह्याच्यामध्ये या रव्यामध्ये घालून घेते. हे बघा. पाववाटी पिठी साखर मी साईडला काढून ठेवून दिली आहे आणि बाकीची पिठी साखर ह्या मी रव्यामध्ये सगळी घालून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये डिंक आणि काजू बदाम आपल्याला भरडून घ्यायचे. ह्यामुळे काय होतं, तुपाचा वापर सुद्धा या लाडूला कमी होतो आणि आता आपण काय करायचं आहे, हे डिंक जे आणि काजू बदामची जी पावडर केली होती म्हणजे जरा भरडून घेतलेली आहे, थोडी भरभरीतच आहे आणि ही आपल्याला सगळी ह्याच्यात घालून घ्यायचे. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि जर ह्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असेल पिठी साखरेचं, तर आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची. तर मला थोडीशी पिठी साखर कमी वाटली आहे, म्हणून मी थोडीशी अजून घालणार आहे. तर तुम्ही गोड कमी खात असाल तर ठीक आहे, प्रमाण कमीच ठेवा आणि जर गोड तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पिठी साखर जास्त वापरू शकता. तर आता मी हे सगळं मिक्स करून घेतले. आता हे लाडू पटकन असे आवळायला पाहिजे व्यवस्थित आणि तुपाचा वापरसुद्धा लागला नाही पाहिजे. तर तुम्ही ह्या पद्धतीत हे लाडू करायचे. मिक्सरचं भांडं घ्यायचे. तेच मिक्सरचं भांडं घेतलं ज्यामध्ये डिंक वगैरे मी भरडून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं, हा रवा फक्त बंद चालू करायचा आहे. म्हणजे पूर्ण कंटिन्यू मिक्सर चालू ठेवायचं नाहीये. थोडंसं असं बंद चालू करून आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला एकदम मिक्सरमध्ये असं मिक्स करून फक्त घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, तूप लागतच नाही आणि लाडू आवळायला पण जास्त वेळ लागत नाहीये. झटपट असे तयार होतात. तुम्ही 1 किलोच्या प्रमाणात जरी केलात तरी लगेच हे लाडू होणार आहेत. फक्त रवा भाजायला जरा वेळ लागतो. बाकी लाडू करायला जरासुद्धा वेळ लागत नाही. मेन आणि हे पौष्टिकसुद्धा आहे कारण डिंकाचा वापर केलेला आहे. आणि कंबरदुखी, भरपूर अशा आजारांवर आपल्याला डिंक फायदेशीर आहे. सगळं आता मी हे रवा आहे तो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता हे जरासं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आता हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये ना आपल्याला थोडेसे हे लाडू छान दिसण्यासाठी थोडेसे ड्रायफ्रुट्स घालायचे म्हणजे काजू आणि बदाम घातले. तुम्ही मगाशी लाडूमध्ये पण सुद्धा घातलेले आहेत. तुम्हाला घालायचं ते घालू शकता, नाही घातले तरी चालतील. ह्यामध्ये थोडीशी वेलची पावडर पण घालायची आहे. त्यामुळे लाडूला छान टेस्ट येते. आता हे आपल्याला लाडू आपण करून घ्यायचे. रवा चांगला मी असा मोकळा करून घेतलेला आहे. आता हे लाडू मी करून दाखवते तुम्हाला.
तर हे बघा आणि लवकर होतात, खरंच सांगते खूप लवकर पण होतात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एखाद चमच्याभर तूप तुम्ही घातलात तरी चालेल. मला काही लागलेलं नाहीये. मी ह्यामध्येच सगळे हे लाडू करून घेतलेले. तर अशा पद्धतीमध्ये मी हे लाडू करून घेते. हे बघा मस्त असे गोल आणि जरासुद्धा या लाडूला क्रॅक वगैरे पडलेले नाही आहेत बघा. आहे की नाही? मस्त असे भन्नाट लाडू. खूप छान लागतात. तोंडात घालताच असे विरघळणारे लाडू आहेत. असे मी झटपट असे हे लाडू करून घेते. तर तुम्ही असे कधी लाडू केलेले आहेत का? तर केले असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझा हा जो व्हिडिओ आहे तो कुठपर्यंत पोहोचतो हे मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या कमेंटची मी नक्की वाट पाहेन. तर आता हे लाडू मी सगळे करून घेते. तर लाडू करायला जास्त वेळ लागलेला नाही आहे मला. लवकर असे केलेले आहेत. असेच मी तुम्हाला नवनवीन असे लाडू तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला दाखवेल. त्याचप्रमाणे मी आता तुम्हाला नाचणीचे लाडू म्हणजे नाचणी आणि उकड्या तांदळाचे लाडू तुम्हाला मी दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर माझा नेक्स्ट व्हिडिओ पण तुम्ही पहा. तुम्हाला असे लाडूचे वेगवेगळे असे पौष्टिक लाडू तुम्हाला बघायला भेटतील आणि असे भन्नाट लाडू तुम्हाला खायला पण मजा येईल आणि कधीही तुम्ही करू शकाल. मुलांना आवडेल असे हे लाडू आहेत. म्हणजे मुलं असे नाक मुरडणार सुद्धा नाही हे लाडू खाताना. तुम्हाला कुठल्या पद्धतीचे अजून जर लाडू बघायचे असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहेल आणि त्या पद्धतीतले मी लाडू तुम्हाला करून सुद्धा दाखवेल. हा लाडू बघा तुम्हाला एक मी दाखवते. तोडताना जरासुद्धा असा घट्ट वगैरे नाहीये. मऊ असा पेड्यासारखा तोंडात घालताच असा विरघळणारा लाडू आहे आणि भरपूर दिवस टिकणारे सुद्धा हे लाडू आहेत. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.